नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या सातारा न्यूजमध्ये. उमरज येथून जवळच असलेलं कराड तालुक्यातील भवानी मातानगर हे गाव, येथे सामुदायिक पारायण सोहळा अत्यंत उत्साहात संपन्न झाला. हजारो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. असं म्हणतात, काल्याचे कीर्तन हे सर्व कीर्तनाचे सार असते. हरिभक्त परायण शालिग्राम महाराज चिखलीकर यांनी असे प्रतिपादन केले आहे. हरिभक्त परायण शालिग्राम महाराज चिखलीकर बुलढाणा यांचे काल्याचे कीर्तन भवानी मातानगर येथे आयोजित करण्यात आले होते. 38 वर्षाची परंपरा असणारा सामुदायिक पारायण सोहळा आणि अखंड हरिनाम सप्ताह श्रीक्षेत्र भवानी मातानगर येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. श्रीक्षेत्र भवानी मातानगर येथे सुमारे 37 वर्षांपासून सामुदायिक पारायण सोहळा सुरू असून यावर्षी या सोहळ्याला 38 वर्ष पूर्ण होत आहेत. या निमित्ताने यावर्षीही विविध उपक्रम आयोजित केले होते. यामध्ये गावातील महिलांनी पारंपरिक वेशभूषेत सहभाग घेतला होता. यामध्ये विशेषतः युवा वर्गातील युवक आणि युवती मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. गावाचे ग्रामदैवत श्री भवानी माता मंदिरात या पारायण सोहळ्याचे आयोजन केले जाते. यामध्ये सकाळपासून भजन कीर्तन यासोबत इतर धार्मिक कार्यक्रमही आयोजित केले जातात. बुधवारी सायंकाळी कीर्तनाचे कार्यक्रमानंतर दीपोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये गावातील युवतींनी आणि लहान मुलींनी मेणबत्तीच्या माध्यमातून विठ्ठलाची आकृती साकारली होती. मंदिराच्या परिसरात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीची स्थापना केली होती. या ठिकाणी गावामधील मुली आणि मुलं उत्साहाने सेल्फी घेण्यासाठी धडपड करत होते, तर पारंपरिक खेळ असणारी फुगडी खेळण्यासाठी प्रत्येकजण उत्सुक झाला होता. लहान मुलाच्यापासून महिला आणि पुरुषही सहभागी होते. धन्यवाद. Yeah.